खूप छान वाटलं, मस्त वाटलं येऊन. अरे रे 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 रे. आणि त्यासोबतच जर तुम्ही असं बघताय तर व्ह्यू बघा किती छान वाटतं. आता थोडे दिवस अजून थांबला असतं तर हे पण कव्हर झालं असतं. नमस्ते सर्वांना. तर इथे बघा आता वाजलेत रात्रीचे बरोबर 11:45. हां, आणि आता आमची ट्रेन आहे रात्री 1:20 ठाण्याला. आणि तुम्ही विचाराल कुठे चालले? आम्ही दोघं चाललो रत्नागिरीला. आपले गणपती बाप्पा तिकडे वाट बघतात. अलिबागचे गणपती बाप्पा झाले, विक्रोलीचे गणपती बाप्पा झाले, आता रत्नागिरीचे गणपती बाप्पा. आम्ही दोघं जाऊन येतो, कारण आत्ताच रिसेंटली आम्ही अलिबागची ट्रिप केली आहे आणि आता लेडीज थोडेसे दमतील अजून ही ट्रिप पण केली तर मी ही ट्रिप कंप्लीट करून येतो. त्यानिमित्ताने भाईला पण फिरता येईल आणि मला पण फिरता येईल आणि तुम्हाला सर्वांना पण रत्नागिरीचे गणपती बघता येईल. गणपती बाप्पा. हा, काजल मोर्या नाही बोलली, मोर्या बोल. मोर्या. हा, नाही तर बोलेल काजल कुठे गेली. मग आता चाललो आम्ही. बाय बाय. किती वाजले रत्नागिरीला? 9:51. या हे हिरवगार वाटतं ना मस्त. गाडी नंबर 01171 आलो आम्ही. ही 12:15 CST पासून गाडी 1:20 ठाण्याला आली पाहिजे. ठाण्याला आली ही 2:15. लेट झाली म्हणून इकडे ही 8:15 पोचली पाहिजे होती बाहेर रत्नागिरीला. ती पोचली कितीला? आत्ता 10ला ऑलमोस्ट. आणि ऑलमोस्ट 18 डब्बे आहेत ना, सर्व स्लीपर. म्हणजे आम्ही दोघं मस्त झोपून आलो. भाई तुम्ही झोपलेलात? फायनली आलो आपण. कसं दिसतंय बघा आपलं घर. इथे जास्तच झुपका झाला आहे ना, जरा पुढे सोडायला हवं. आणि कसं वाटतंय? मस्त वाटतंय का? सर्व हिरवेगार सर्वीकडे बघा, आजूबाजूला सर्वीकडे बघा, पाठी पण बघा. बापरे, त्यांच्या पण घरावरती बघा भाई ते किती आले वरती. हे फुल हिरवं झालं फुल. तिकडे चरायला पण नाही. इकडे तर जाऊया आतमध्ये. आपली कार बघूया. खूप दिवसानंतर कार बघतोय आपली. ऑलमोस्ट गेल्यानंतर चालवलीच नाही. त्याची बॅटरीचं प्लग काढला आहे मी. आता थोडे दिवस अजून थांबला असतं तर हे पण कवर झालं असतं. या भैया, स्लीप होते भैया बघा पायाखाली. आरामात या. हे सर्व स्लिपरी वाटतं पण हाय व्यवस्थित आहे थोडंसं. खूप छान वाटलं, मस्त वाटलं येऊन. अरे रे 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 रे. ह्या झाडावरती भाई येऊन पहिलं हेच कापायला लागेल मला वाटतं. नाही तर हे झाड मरायचा. कोयत्याने करूया साफ. झाडं बघा कसे मोठे झालेत. हे पण अजून थोड्या दिवसांनी कवर झालं की अजून छान वाटेल. आपली बाईक पण बाहेर व्यवस्थित आहे. आणि काय प्रॉब्लेम झाला, आमचे जे केअरटेकर आहे थोडेसे आजारी आहेत, त्यामुळे 1 महिना लक्ष टाकता आला नाही म्हणून मी आलो. आपल्याकडे रेडी होऊन आजीकडे जायचं आहे. पण छान वाटते. हे पण बघा भाई मस्त झालं आहे बघा. पण इकडे समोर आता जायला नको. आपली काय पावडर लागेल आपल्याला ती आता? ब्लिचिंग पावडर आणायला लागेल आपल्याला. ते टाकलं ना मग व्यवस्थित. हो, हे छान झालं. पण सर्व हिरवे पण रान आहे सर्व. हे मोस्टली सर्व काढायला पाहिजे. चला, आल्या मी तुम्हाला सर्व दाखवलं. बुबू नाही आले आमची. बुबूला आवाज देऊ का? इकडं बघूया, येतात का बघूया. एक आली बुबू. कालू हे बघा. हा आला बालू. यांना खायला आतमध्ये भाई बिस्किटांचे पुढे आहेत. हा आला बालू. आणि आमची बुबू कुठे आहे? बुबू दोघं जण आहे. अरे रे रे रे, अरे रे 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 रे, अरे रे, अरे रे, जास्त प्रेम आला. अरे बाबू चष्मा. डोळे आले. न्या न्या न्या.
चला चला आतमध्ये चला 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 खायला चला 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 चला. अरे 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 लागेल नको तुमची. चला काय खरं नाही बाबा. चला आतमध्ये बिस्किटं खायला चला. आज तुम्हाला यावेळी तुम्हाला डॉग फूड देऊया. चला चला आले आमचे तिघं. अय वरती गेला. इकडे इकडे इकडे. सर्वात जास्त एक्साइटमेंट ना मला ना घर बघण्यापेक्षा हे बघा वरती चढतोय बघा. सर्वात जास्त एक्साइटमेंट या तिघांना बघण्याची असते. आमचे कालू बालू आणि बालू. हा बघा अरे लागेल नकं लागतील इंजेक्शन घ्यायला लागतील. थांबा. हे बघा छोटा पिल्लू इकडे पण आहे. छोटं थोडंसं गॅप ठेवतो यांना जायला. चला बुबू. चला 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 चला. शानी कालू ये इकडे ये. हे आमचे बालू, हे आमचे कालू, हे आमचे बुबू. बालू बुबू. हो किती खुश. खूप दिवसांनी भेटलो ना. चला चला चला. आज तुम्हाला चिकन देणार मी. काय देणार? चिकन. इकडे इकडे बालू कालू. हिला गेलं की हिला जलसी होते कालूला. चला खूप दिवसांनी घराच्या आतमध्ये गेलो. अरे डस्टी झालं ना बाई. डस्ट झालं ना सर्व. जरा असं वास असं येतोय ना. आम्ही जे कॅरेटेकर ठेवलं तर ते जरा गणपतीत आजारी पडले म्हणून 15-20 दिवस जरा 15-20 दिवस जरा साफसफाई नाही झाली तर किती डस्टी वाटते बघा. महिन्यातून 3दा आमच्याकडे साफसफाई होते. जाऊ दे सर्व. आलो थांबा. हे बघा मी आणायचं विसरायला नाही पाहिजे म्हणून आणूनच ठेवलेलं आहे त्यांचं खाणं. आता लास्ट दोन अजून एक आहे बघा. अजून एक असं आहे. एक ठेवलं आहे. हो एकदम चांगले. त्याबरोबर पण खायला होतील. चल आपल्या बघून देऊया. चला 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 चला. पाणी येईल ना. खूप दिवसांनी खाल्लं असतील ना. आता पाणी येईल ना. आता पाणी येणार आपलं. चालू बघायला बनणार. हे बघा हे केवढूच आहे बघा. आता दाखवा यांना. तर तिकडे व्यवस्थित खाली आहे बघ. खाली हो. जा तिकडे खा. स्वतःच खा. गाडी काय एवढ्यात लवकर चालू होणारही नाही. त्याला आता 25-30 किक दिल्याशिवाय ते काय गाडी चालू होत नाही. पण कॅरेटेकर असले ना की बरोबर गाडी चालू राहतं सर. मी गिझर बघा कशाने बंद करतो. लाकडी हे ठेवलेलं आहे आम्ही. आणि भाईला जरा गरम पाणी काढून देतो. गरम पाणी आंघोळ करतील. एकदा ते फ्रेश होतील नंतर मग मी आंघोळ करून घेईल. आणि तोपर्यंत आपण जरा वरचे गोल्डन आणि सिल्वरून बाई जाऊ आंघोळ करून घ्या. गोल्डन आणि सिल्वरून जर आपण चेक करूया वरती काय आता कंडिशन काय आहे. चला तुम्हाला पाठवून दाखवूया. इथून बघा सर्व तुम्हाला व्ह्यू प्रॉपरली मिळेल. आणि आपले कोकोनट ट्रीज बघा आपल्या लेवलच्या वरती एवढे सर्व वरती आलेत. थोड्या वर्षांनी तर हे सर्व अजून वरती येतील. आपल्या केळीचं झाड बघितलं तर बापरे 1, 2, 3च लावले होते त्याचे 6 आपले केळीचे झाडं झालेत. आणि तुमचं आम्ही परत स्वागत करतो आपल्या सिल्वर रूममध्ये आणि गोल्डन रूममध्ये. आणि मी तुम्हाला सांगतो आल्या मी काय बसत नाही. आल्या सर्व आतमध्ये फिरतो. चप्पल काढूया जरा आणि तुम्हाला सर्व दाखवूया. आल्या सर्व फॅन चालू केले, लाईट चालू केले, खिडक्या चालू केले. म्हणजे जरा व्हेंटिलेशन होऊ दे जरा.
कारण खूप दिवस आपलं सिल्वर आणि गोल्डन रूम दोन्ही बंद होतं ना, तर तुम्हाला सर्व माझ्या पाठी बोलता बोलता सर्व दिसतच असेल. इवन हे सर्व पण मी सर्व चालू करून खिडक्या पण उघडल्यात जरा. आणि जसं आमचा रिव्ह्यू होता इकडून तुम्ही व्ह्यू बघू शकता. इकडे येऊन एकदम बोलतात ना एकदम छान वाटतं, एकदम मस्त वाटतं. जसे आपले रूम होते एकदम चांगले तसेच आपले एकदम व्यवस्थित रूम आहेत. हा जर आपलं सिल्वर रूम बघा जसा आहे तसाच एकदम म्हणजे जरा छान वाटतं, एकदम मोठं वाटतं. आणि त्यासोबतच आपलं गोल्डन रूम पाठी तुम्ही बघू शकता. लाईट फॅन मी चालू केलेत, मी जरा परत व्हेंटिलेशन होऊ द्या. आणि त्याप्रमाणेच आपण इकडे फ्रंट व्ह्यू तुम्ही बघू शकता गोल्डन रूमची. बघा एकदम छान. आणि मी तुम्हाला माहितीच आहे की झुला आपण इकडे आणून ठेवला होता. आणि त्यासोबतच जर तुम्ही असं बघताय तर व्ह्यू बघा किती छान वाटतं, एकदम मस्त. आणि आता वाजले किती 11:30 वाजायला आलेत, पण एकदम छान वाटतं, मस्त वाटतं. आणि इकडे आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला दिलेलं पार्थे फॅमिलीने दिलेलं आपलं इकडे गिफ्ट शुभांगी कीर होमस्टे, एकदम छान मस्त. चला आता आपण जरा फ्रंट व्ह्यू बघूया. किती छान वाटतं बघा. वा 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 एकदम मस्त. आणि फ्रंटमध्ये हे बघा जरा वरती बघा, एकदम सुंदर. येस, आता तुम्ही मला जर रिव्ह्यू विचारलात तर माझा पण रिव्ह्यू तोच आहे. इकडे आल्यावर एक प्रत्यक्ष बोलतात ना गावी आल्यासारखं वाटतं, एकदम वातावरण एकदम सुंदर आहे. जेव्हा गरमीमध्ये मी असं म्हणायचं ना की गरम होतं आणि काय होते, आत्ता वेदर फिरण्यासारखं आहे. इकडे येऊन बोलतात ना एन्जॉय करण्यासारखं आत्ता वातावरण आहे सर्व. आता जास्त पाऊस पण नाही आणि जास्त थंडी पण नाही, एकदम परफेक्ट क्लायमेट इकडे फिरण्यासारखं, एकदम छान वाटतं, मस्त वाटतं. पण त्याचप्रमाणे वॉशरूम एकदम व्यवस्थित सर्व मी ऑन करून बघितले. इवन गिझर आणि सर्व काय मी ऑन केलं. तुम्हाला अजून पण सांगतो, मी येऊन सर्व झाडू बिडू मारून सर्व क्लिअर केलं. आणि त्यासोबत सर्वांना फोन लावले इकडे जे अवेलेबल होते. 2 केअरटेकरला आम्ही उद्या बोलवलं आहे. पूर्ण ग्राउंड आपले पाठचे ट्विन रूम गोल्ड सिल्वर आणि हे सर्व आपलं जे आहे पूर्ण साफ करून घेणार आहे. 2 लेडीज येतील, दिवसभर त्यांना फुल डे पैसे देऊन ते साफ करून घेणार आहे. आणि त्यासोबतच बघा आल्याप्रमाणे इकडे हे पण साफ करून घेतलं. हे बघा ह्याच्यावरती कितीतरी होतं ना. इकडे मस्त वाटलं. आता तुम्हाला मी बोललो ना 11:30 वाजले, आता इकडे 12 वाजले. अर्धा तास तर मीच बघत बसलो इकडे. एकदम वातावरण एकदम छान वाटतं आहे ना, फॅनची पण गरज नाही आणि कसलीच गरज नाही. एकदम इकडे वॉटेवर बसलो आणि एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. इकडे तिकडे बघायलाच मजा येते. सर्व हिरवगार. मी येऊन इकडे विचार करत होतो की बाजूला येऊन लॉन करूया, सर्व ग्रीन सर्व करूया. इकडे काय करायचीच गरज नाही ॲक्च्युली, सर्व व्यवस्थित झालं आहे. पण एक स्टेप मी घेणार आहे जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगतो आहे. इकडे वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे जिकडे ते प्लास्टिक्स बॉटल्स आणि काय मला एवढ्या माझ्या समोर आणि लेफ्ट साईडच्या ज्या आपल्या एरियामध्ये जेवढी काय घाण दिसते ते मी प्लॅन करतो आहे की कोणाला तरी अपॉइंट करून त्यांना थोडेफार पैसे देऊन हे सर्व मी व्यवस्थित सर्व साफ करून घेणार आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूचा परिसर सर्व साफ दिसणार आहे. आणि आपण सांगितलं होतं की 7 ऑक्टोबरपासून आपण होमस्टेची बुकिंग सुरुवात केली आहे. बुकिंग नंबर पण तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, त्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता. गोल्डन आणि सिल्वर रूम तर मी तुम्हाला दाखवलंच ना. नंबर आहे आपला 8657357426 8657357426. त्यासोबत मी परत तुम्हाला दाखवतो आणि थोडीफार माहिती देतो जे आपले नवीन व्ह्यूवर्स आहेत. समजा इथे आता मी जर राहायला येतो आणि आपली बुकिंग आता 10 दिवसांनी तर सुरुवातच होते. वातावरण एकदम छान आहे, हायली रिकमेंडेड आहे. जे ओल्ड आहेत, ज्यांना काहीतरी आजारपण आहे, ज्यांना एक शांत वातावरण पाहिजे आणि ज्यांना बोलतात ना शांततेत राहायचं आहे, जरा नेचरमध्ये राहायचं आहे. बघा ना तुम्ही आजूबाजूला सर्व त्या गाड्यांचा आवाज नाही, पॉल्युशन नाही. मुंबईला असलं की कसं मला जरा असे स्नीझिंगचा पण प्रॉब्लेम होतो, पण इथे काहीच वाटत नाही. डीप ब्रीथ पण करतो आहे, एकदम छान वाटतं. इकडे बोलतात ना एकदम जास्त एन्जॉयमेंट पण करू शकता आणि शांत पण राहू शकता. न्यू व्ह्यूवर्सला मी सांगतो, ही इन्फॉर्मेशन देतो आहे. हा आपला गोल्डन रूम आहे. त्याच्यामध्ये आपण 3 माणसांचे आपण पैसे घेतो 2200 रुपये. फॅन तुम्हाला ऑन दिसतील कारण व्हेंटिलेशनसाठी ऑन ठेवलं आहे. आपल्यामध्ये झुंबरसुद्धा आहे.
ह्याच्यामध्ये आपण फूड चार्जेस वेगळे आहे, फूड इन्क्लुडेड नाही. 2200 रुपयामध्ये आपण 3 माणसांना इकडे अलाउड करतो. एक राहिला किंवा 2 राहिले किंवा 3 राहिले तरी 2200 रुपये नॉन AC. आणि जर AC असेल तर 2800 रुपये घेतो. 2200 रुपयामध्ये जर एक्स्ट्रा पर्सन वाढलं तर 500 रुपये. आणि AC मध्ये जर एक्स्ट्रा पर्सन म्हणजे 2800मध्ये 3 माणसं राहतात AC मध्ये, त्याच्यामध्ये जर एक्स्ट्रा पर्सन वाढलं ते 700 रुपये आपण घेतो. फूड इन्क्लुडेड नाही, फूडचे चार्जेस वेगळे. त्यासोबतच आपण सिल्वर रूम पण तुम्हाला दाखवूया. गोल्डन रूम बघा इकडून किती मोठा आहे, खूप मोठा आहे, आल्यावरती तुम्हाला समजेलच. आणि त्यासोबत आपल्या इकडे सिल्वर रूमचे आपण एक माणूस 2 किंवा 3 आपण 1700 रुपये घेतो. आणि ह्याच्यात AC नाही आहे आपलं. आणि ह्याच्यात पण एक्स्ट्रा माणूस असेल तर 500 रुपीज. एकदम प्रसन्न आणि एकदम छान वाटेल. त्यासोबत अजून इन्फॉर्मेशन देतो. समजा तुम्हाला अफोर्डेबल प्राईजमध्ये राहायचं असेल, जास्त नाही आपल्याला हे करायचं असेल, तर तुम्ही खालचे रूमसुद्धा आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवेल. त्याचे प्राईस पण मी तुम्हाला सांगतो. 1200 रुपये 3 माणसांसाठी. एक माणूस 2 किंवा 3 तुम्हाला 1200 रुपये आहे. आणि त्यासोबतच ड्रायव्हर रूमसुद्धा ठेवलेला आहे. ड्रायव्हरचे आम्ही 500 रुपये घेतो. जर तुमच्यासोबत ड्रायव्हर राहणार असेल तर आम्हाला ऑलरेडी सांगायचं की आपल्यासोबत ड्रायव्हरसुद्धा आहे, तर 500 रुपये घेऊन आम्ही त्यांच्यासाठी पण एक बेड अवेलेबल करू. तर ही सर्व सुविधा आहे. फूड चार्जेस ते सर्व जे काय आहे तुम्ही बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करून अवेलेबल डेट्स बघून बाकीचे सर्व रेट आणि बाकीची काय माहिती आहे ती सर्व तुम्ही मागू शकता. आम्ही तुम्हाला एक मेसेज जो बनवला आहे तो आम्ही तुम्हाला कॉपी की पेस्ट करून फॉरवर्ड करतो. आणि बघायला तर इकडे एकदम छान वाटतं आहे. आणि त्यासोबत आपण गेम्स पण ठेवतो, कॅरम, जसं इकडे लुडो ठेवला आहे बघा, आणि इतर काही. आणि हो, जे गोल्ड आणि सिल्वर रूम घेतात ही इन्फॉर्मेशन ॲक्च्युली जेवढे आले आहेत 5 महिने इकडे हाऊसफुल बुकिंग होती. न्यू असूनसुद्धा इकडे बुकिंग एकदम व्यवस्थित आम्हाला सर्व आले. सर्वांनी एन्जॉय केलं, एकदम छान वाटलं. फक्त ही इन्फॉर्मेशन आहे की गोल्ड आणि सिल्वर जे बुकिंग करत आहेत त्यांनाच हा टेरेस यूज करायला आम्ही देऊ. ग्राउंड फ्लोअरवाल्यांना अवेलेबल होत नाही हा टेरेस यूज करायला. म्हणून गोल्ड आणि सिल्वर आमचे जास्त बुकिंग होतात. ॲक्च्युली कसं, तुम्ही पैसे रूमचे देत नाही, तुम्ही पैसे रूम विथ टेरेसचे देता. आणि सर्वात जास्त 80% बोलतो, 20% राहू द्या, 80% रूममध्ये न राहता टेरेसमध्ये येतं. त्यासोबतच आपण इकडे जो आपण झुला ठेवला आहे तो आपण इकडे सरकवून ठेवणार आहे. आणि असे जे टेबल्स आहेत विथ चेअर्स आपण इकडे सर्व ठेवतो. हात धुवायला, आपलं AC, सर्व काही तुम्हा सर्वांना माहिती आहे. ही इन्फॉर्मेशन फक्त मी आपल्या न्यू व्ह्यूवर्सला दिलं आहे. जे रेट गेल्या वेळी होते तेच रेट आतासुद्धा आहे. रेटमध्ये आम्ही काही चेंजेस केले नाही. इवन फूड रेट पण आम्ही सर्व सेम ठेवलेले आहे. आणि थोडीफार अजून माहिती आपल्या न्यू व्ह्यूवर्ससाठी, जेवढी सर्व्हिस देता येते तेवढी आम्ही दिलं आहे. बघा इकडे की टॅग सर्व्हिस पण दिलं आहे. म्हणजे जर आपण काढलं की इकडे सर्व लाईट जाते. म्हणजे जाताना आणि येताना जर तुमच्याकडे ही चावीची सिस्टम आहे, जाताना तुम्ही ही चावी आमच्याकडे देऊन जायची आणि आल्यावरती आम्ही तुम्हाला देऊ. आणि की टॅग टाकल्यावरतीच इकडे सर्व चालू होतं. त्यासोबत मला तुम्हाला अजून सांगायचं आहे, हे बघा इकडे सर्व मी व्यवस्थित बॉन्डिंग साफ करून घेतलं आहे. इथे आपण इन्व्हर्टर बॅकअप दिला आहे. ठीक आहे, गोल्ड सिल्वर रूमचे जरी लाईट गेली तरी फॅन आणि ट्यूबलाईट आपले चालूच राहतात. त्यासोबतच इथे दाखवतो बघा, इकडे सेपरेट वायफाय दिला आहे वेगळा वरती. हे या 2 रूमसाठी दिलेलं आहे. आणि खालच्यांसाठी वेगळा वायफाय. म्हणजे माझ्याकडे 2 वायफाय कनेक्टेड आहेत. सेम वायफाय पण त्यांना इकडे रेंज आणण्यासाठी वरतीसुद्धा दिलेलं आहे आणि खालीसुद्धा 2 वायफाय दिला आहे. इन्व्हर्टर बॅकअप दिला आहे. आणि त्यासोबतच CCTV कवर पण आहे पूर्ण. खाली तुम्ही बघू शकता, तिकडे कॅमेरेज आहेत बघा, तिकडे कॅमेरा आहेत, इथे कॅमेरा लावला बाहेर तिथे. आणि त्यासोबतच या साईडला पाठी लावलेला आहे. खाली तिकडे बघा इकडे एक लावलेलं आहे आणि तिथे एक लावलेलं आहे. हे का लावलं आहे, कारण आपल्या जे आपले होमस्टेमध्ये सर्व आपले पाहुणे येतील, आपले जे गेस्ट येतील त्यांच्या सेफ्टीसाठी. आणि हे सर्व जेवढं काय होतं आहे ते सर्व मला दिसतं. इवन मुंबईलाही गेलो तरी मला इकडे सर्व दिसतं की आजूबाजूला इकडून किंवा कुठून एंट्री होते, कोण येते आपल्या कंपाऊंडमध्ये, हे सर्व आपल्याला दिसतं. म्हणजे जेवढी मला फॅसिलिटी देता येते तेवढी आम्ही सर्व तुमच्यासाठी दिलेली आहे. साफ करायला 15 मिनटं गेलीत आणि व्यवस्थित साफ झालं कसं दिसतं बघा. नाही तर फुल त्याच्यावरती सर्व वेगवेगळं काय काय आलं होतं. इकडे तुम्ही बघू शकता, हा पाणी बघा, हा पाणी भाई कसल्या बोरवेलचा ना. खूप दिवस झाले बोरवेल पण चालू नाही गेली होती. आणि टायमिंग पण लावलं आहे. आता किती मिनटं चालू राहते ते पण आपण बघूया. आणि पाणी बघा एकदम व्यवस्थित आहे ना, पांढरा आहे ना पाणी एकदम, बघा दिसला.
कुठं झालं काय बघू एकदम व्यवस्थित आहेत ना. तर कुंड्या आम्ही खाली जाऊन ठेवल्या होत्या बघा.